आज मी अगदी माझ्या आईच्या हाताची चव असणार आहे, म्हणजे आईच्या हाताच्या पद्धतीचे असं काळा मसाला वाटून मस्तपैकी झणझणीत असं काळा मसाल्याचं वांगं बटाटा रस्सा केलेला आहे. इतका छान टेस्टी बनतो, खाता क्षणी तुम्हाला इतकं आवडेल हे वांगं. इतर वांग्याची रेसिपी आपण खूप बघतो, पण हे असं काळा मसाल्याची भाजी एकदा करून बघा. मसाला वाटून इतकी मस्त वाटते ना, तुम्ही एक भाकर जरी घेऊन बसलात ना तर 2 भाकरी तरी आवडीने खाता आणि इतकं छान लागतं. चवदार टेस्टी बनतं वांगं हे. तर आज मी तुम्हाला मस्तपैकी असं काळं मसाल्याचं वांगं बनवून दाखवलेलं आहे, तर नक्की व्हिडिओ पूर्ण बघा. तर हे बघा, हे वांगे छोटे छोटे आणलेले आहेत. ह्याला असे 4 भाग करून मिठाच्या पाण्यात ठेवलेत. सोबत एक बटाटासुद्धा कट केलेला आहे. बटाटा पूर्णपणे ऑप्शन आहे. आता काळा मसाल्याचं वाटण जे करायचं त्यासाठी आपल्याला मसाला काय लागतो ते बघून घेऊया. हे बघा, इकडे थोडी कोथिंबीर, शेंगदाणे, अद्रक, लसूण, सुके धने घेतलेत आणि हे सगळे खडे मसाले आपल्या घरी असतातच. सगळे खडे मसाले घ्यायचेत. ह्या लाल तिखट सुक्या मिरच्या घ्यायचं. मसाला मिरचीचा वापर नाही करायचा, फक्त ह्या सुक्या मिरच्याचाच वापर करायचा. आता हा सगळा मसाला ना भाजून घ्यायचा. इकडे मी 2 मोठे कांदे ना पातळ स्लाईस कट करून, अगदी पातळ स्लाईस करतो बघा आपण भज्यासाठी, तसे करून असं खरपूस भाजून घ्यायचा. असं काळसर पडेपर्यंत थोडंसं थेंबभर तेल टाकायचं. मग हे असं भाजून काढायचा कांदा छानपैकी. आता हा सगळा मसाला ना स्लो गॅसवर आपण भाजून घ्यायचा. तेल वगैरे टाकायची आवश्यकता नाही, आणि टाकलं तर अगदी थेंबभर टाका. हे बघा, इकडे मी थोडंसं तेल टाकून घेते. थोड्याशा तेलामध्ये हा सगळं पूर्ण मसाला भाजून घेते. हे जे मी काळ्या मसाल्याचं वांगं तुम्हाला आज मी दाखवते ना, ह्या वांग्याची चव ना अप्रतिम लागते. खूप चव उतरते रश्श्यामध्ये. अशा पद्धतीने करून बघा. आता आपण थोड्याशा तेलामध्ये हा सगळा मसाला भाजून घेऊया. सुरुवातीला शेंगदाणे जरा भाजून घेऊया. एक एक साहित्य आपण सगळं भाजून घेऊया. हे बघा, ह्याला डाग पडेपर्यंत, खरपूस असं भाजेपर्यंत ह्याला पॅनवर ठेवायचं. अगदी स्लो गॅस ठेवायचा, जास्त काय हाय फ्लेम नाही करायचं. हे बघा, झाले आहेत भाजून शेंगदाणे. आता लगेच काढून घेऊया आपण याला. जास्त काही भाजून नाही घ्यायचे, नाही तर मग मसाल्यामध्ये ना कडवटपणा तयार होऊ शकतो. त्यामुळं जितका आवश्यकता आहे तितकाच मसाला भाजून घ्यायचा. आता उरलेला हा सगळा खडा मसाला आपण याच्यामध्ये टाकून घेऊया. याच्यामध्ये धने, अद्रक, लसूण, पूर्ण आपले खडे मसाले टाकलेले आहेत. हे सुद्धा आपण स्लो गॅसवर भाजून घ्यायचे. हे बघा, अगदी थेंबभर तेल टाकायचं, अजिबात तेल टाकू नका, आणि असं सुकं सुकंच भाजून घ्यायचं. हे बघा, हे अशा पद्धतीने भाजून घेतलं का, हे पुन्हा एकदा सगळं प्लेटमध्ये हा मसाला भाजून मिक्स करायचा. आता राहिल्या आहेत त्या सुक्या मिरच्या. आता हा मसाला भाजून झाला आहे बघा छान प्रकारे. आता ह्या मिरच्यासुद्धा आपण गॅस बंद केला तरी हरकत नाही. याला फक्त याच्यामध्ये थोडासा कडकपणा येईपर्यंत याला भाजायचं. मिरच्यावर असे डाग पडले की काढून घेऊया आपण याला. हे बघा, छानपैकी मस्त अशा क्रिस्पी झाल्यात मिरच्या. ह्यासुद्धा काढून घेतलेल्या आहेत. आता हे सगळं जे मसाला तयार केला आपण भाजून आपल्या रश्श्यासाठी, ते आपण आता थोडं थोडं भांड्यामध्ये मिक्सरचे वाटून घेऊया. माझ्याकडे ना मोठं जे भांडे आहे ते खराब झाले, त्यामुळं आता हा इतका सारा मसाला मला ह्या छोट्या भांड्यात वाटायचा आहे. पण हरकत नाही, थोडं थोडं घेऊन आपण वाटून घेऊया. तर जितका बसेल तितका याच्यामध्ये सेट करा, आणि चवीनुसार पूर्ण मसाल्याला सेट होईन इतका मीठ आपण याच्यामध्ये टाकून थोडं थोडा मसाला भांड्यामध्ये घेऊन ह्याचं वाटण करूया. हे बघा, हे अशा पद्धतीने. आता माझं हे छोटं भांडे, मोठं भांडं तुमचं असेल तर त्याच्यामध्ये एकदम हा मसाला वाटून निघेल. हे बघा, असं थोडा थोडा हा मसाला आता मला पूर्णपणे वाटून घ्यायचा आहे. पुन्हा एकदा दुसरा बॅच टाकून घेते, आणि सेम प्रोसेसने आपण ह्याचं वाटण करूया. पूर्ण मसाला एका वाटीमध्ये काढायचा आणि असा मिक्स करून घ्यायचा, एकजीव होऊन जातो. मोठं भांडं असेल तर अगदी लगेच होऊन जाईल मसाला हा. हे असं बघा, सगळा मसाला वाटण तयार करून झालेला आहे. आता आपण हे जरा साईडला ठेवूया, आणि हे वांगे जे आपण पाण्यामध्ये ठेवले होते त्याला ना थोडंसं हळद मीठ घ्यायचं प्लेटमध्ये, आणि याला असं चारी बाजूनी चोळून घ्यायचं. काय होतं, यानी छान चव येते, वांग्याला एक वेगळी चव येते. हे असं बटाटे वांगे मस्त हळद मिठात थोडेसे चोळून घ्यायचे. थोडीशी कोटिंग लावायची, जास्त नाही लावायची. आता आपण हा सगळा मसाला टाकूया फोडणीला, म्हणजे वांग्याचा आपण रस्सा तयार करूया. ह्या मसाला जो वाटण केला याच्यामध्ये चिमूटभर हळद, थोडासा गरम मसाला, थोडासा जिरं पावडर, आणि थोडासा म्हणजे 1-1.5 चमचे धना पावडर टाकायचा. हे आपले जे बेसिक मसाले असतात ते टाकायचे. फक्त लाल मसाला इकडे टाकू नका. धना पावडर, गरम मसाला, जिरा पावडर हे टाकून
मिक्स करायचं. हे असं एकजीव करून घेऊया. कारण आपण याच्यामध्ये जो खडा मसाला टाकला आहे, धने टाकलेत ना, याच्यामध्ये सगळी चव येते. टोपामध्ये कढाईमध्ये थोडंसं तेल तापवून हे जे आपण हळद मीठ लावून ठेवलेले वांगे आहेत ना, ते सुरुवातीला चांगले असे फ्राय करून घ्यायचे स्लो गॅसवर. हे पाहू शकता, इतका छान रंग येतो वांग्याला आणि चव मात्र खूप मस्त लागते वांग्याची. ही ट्रिक नक्की तुम्ही करून बघा काळ्या मसाल्याचं वांगं केलं तर. हे बघा, हे असे याला हलक्या हाताने हलक्या गॅसवर फ्राय करून घ्या. थोडेसे नरम सॉफ्ट पडून द्यायचे. एक हळद मिठाची जी चव वांग्याला बसती ना, ती खूप भारी लागते. हे बघा, आता मी हे सगळं परतून काढलेले आहे. आता आपण हा मसाला टाकूया फोडणीला. थोड्याशा तेलामध्ये याला आपण परतून घ्यायचा. हा सगळा मसाला काढून घ्यायचा आणि तेलामध्ये टाकून ह्याला असं मिक्स करायचं आणि तेल सुटेपर्यंत छान प्रकारे हा मसाला कढून द्यायचा, म्हणजे परतून घ्यायचा. झाकण ठेवायचं अगदी स्लो गॅसवर. मसाल्याला तेल सुटेपर्यंत परतून घ्या. हे बघा, आता झाला आहे मसाला छानपैकी परतून. तुम्ही पाहू शकता मस्त हा मसाला परतला गेलेला आहे. कढीकढीने तेल सुटलेलं आहे आणि मसाला भाजल्यामुळं ना त्याला जास्त काही परतायची पण गरज लागत नाही. मग मसाला परतून झाला की याच्यामध्ये आपण हळद मिठामध्ये जे वांगं परतून घेतलं आहे तेलामध्ये, ते सगळं ह्या मसाल्यामध्ये वांगे बटाटे टाकून मिक्स करायचं, एकजीव करायचं. पूर्ण मसाल्याची कोटिंग ह्या वांग्याला लागली पाहिजे, कवर झालं पाहिजे एकदम. पाहू शकता तुम्ही आपला वांग्याचा मसाला किती छान झाला आहे. एकदम घट्ट दाटसर असा झाला आहे. एकदम भारी लागती ही मसाल्याची ग्रेव्ही. आता आपण ह्याच्यामध्ये ना मसाल्याचे जे पाणी आहे ना, तेच आपण याच्यामध्ये टाकणार आहोत आणि रस्सा वाढवणार आहोत. तर बघा तुम्ही किती मस्त वाटते बघा आपला हा वांगा मसाला. आहे का नाही छान? खूप भारी चव लागते या वांग्याची. आता हे सगळं मी उरलेलं मसाल्यातलं पाणी आहे ना, त्या भांड्यामध्ये नॉर्मल पाणी घेऊन हे असं मिक्स करायचं. तेच पाणी वापरायचं मसाल्याचं आणि मग तुम्हाला जितका लागेल तितका रस्साची क्वांटिटी इथे वाढवू शकता. हे बघा, आम्ही 4-5 जणांसाठी करतोय म्हणून एवढा रस्सा पुरेसा आहे. आणि आता याच्यावर झाकण ठेवायचं. मीठसुद्धा आपण मसाल्यात टाकल्यामुळं आता मिठाची आवश्यकता नाही आहे. फक्त झाकण ठेवायचं आणि याला स्लो गॅसवर उकळून द्यायचं. आणि वांग्याला अजिबात गाळ करू नका. गाळ केलं तर मग वांगं पूर्णपणे मॅश होऊ शकतं. त्यामुळं वांगामध्ये थोडंसं कडकपणा ठेवा. आणि हे बघा किती सुंदर अशी खळखळून उकळी वांग्याला आलेली आहे. इतका छान सुगंध दरवळतो आहे. एकदम गावरान असं वाटतं गावाकडे आलोत, कारण गावाकडे अशी वांगे खायला भेटतात जास्त. हे बघा किती छान थंडगार वातावरणामध्ये असं गरमागरम झमझमीत तोंडाची चव वाढवणारं असं हे काळ्या मसाल्याचं वांगं केलेलं आहे. तो पाहू शकता. आता मी गॅस बंद करते आणि थोडंसं थंड झालं की आपण बघूया. हे बघा, हे आपलं काळ्या मसाल्याच्या वाटणामधलं हे वांगं बटाटं झालं आहे तयार. चला आता मी जेवणाचं प्लेट करते तयार आणि मग तुम्हाला दाखवते. हे बघा मस्त रस्सा झालेला आहे आणि आता मी हे माझ्या जेवणाचं ताट तयार केलं आहे. तुम्ही पाहू शकता आपलं हे काळ्या मसाल्यातलं गावरान पद्धतीचं, आमच्या आईच्या हाताच्या पद्धतीचं हे वांगं किती छान झालं आहे बघा. एकदा करून तरी बघा, अप्रतिम लागतं. चव इतकी भारी लागते ना, खरं सांगते तुम्हाला. वांगं आवडत जरी नसलं ना तरी तुम्ही हे वांगं आवडीने खाताल. म्हणजे आपले नॉर्मल जे वांगे बटाटे करतो ना त्यापेक्षा ना ह्या मसाल्यातल्या वांग्याची चव वेगळी असते. हे असं भाकर लोणचं पापड घेऊन ह्या वांग्याचा आस्वाद घेऊन बघा. खरं सांगते याच्या पुढं ना मटण मच्छीसुद्धा फिके आहेत. इतकं भारी याची चव लागते ना, खरं सांगते 2 भाकरी तर चुरून खाऊ शकता तुम्ही, इतकं भारी लागतं. तर माझे तर खूप फेवरेट आहे हे. तर म्हणलं चला तुम्हाला पण आज ही रेसिपी दाखवती आणि ही रेसिपी आवडली असेल तर एकदा नक्की ट्राय करून बघा. खूप भारी झालेलं आहे, एकदम झणझणीत स्वाद आलेला आहे. तर कशी वाटली तुम्हाला रेसिपी? आवडली असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईबर करा. भेटते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये.